27 जून 1999 हा दिवस दोडामार्गच्या इतिहासातील सुवर्ण दिवस. तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणेंनी दोडामार्गला स्वतंत्र तालुक्याचा दर्जा देण्याची ऐतिहासिक घोषणा केलेली. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, जैवविविधतेने नटलेला, समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि कष्टाळू माणसांची परंपरा लाभलेला हा तालुका आज नव्या युगाच्या उंबरठ्यावर उभा आहे. या तालुक्याला 27 वर्ष पूर्ण झाली आहे. याच तालुक्याच्या सीमेवर गोवा राज्यात इंटरनॅशनल एअरपोर्ट कार्यान्वित झाल्यानं विकासाची अनेक कवाडही खुली झाले. दोडामार्ग स्वतंत्र तालुका झाल्यानंतरच्या सुरुवातीच्या काळात प्रशासनिक सुविधा, कार्यालयीन यंत्रणा, दळणवळण आणि मूलभूत पायाभूत सुविधांची उभारणी ही मोठी आव्हानं होती. मात्र स्थानिक जनतेची जिद्द, लोकप्रतिनिधींचे प्रयत्न आणि शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून तालुक्यानं प्रगती साधली. प्रशासकीय कारभार, शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी पुरवठा आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. आज गावागावात रस्ते पोहोचलेत, शैक्षणिक सुविधा वाढल्यात, प्रशासन सामान्य माणसाच्या दारापर्यंत पोहोचलंय. येथील निसर्ग संपन्नता, तिलारीचा निसर्गरम्य परिसर, घनदाट जंगल, दुर्मिळ जैवविविधता, धबधबे, प्रदूषण मुक्त वातावरण आणि मुबलक ऑक्सिजन हे दोडामार्गचे अमूल्य ठेव आहे. भविष्यात पर्यावरणपूरक विकासाचा विचार केला तर दोडामार्ग हा केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श मॉडेल ठरू शकतो. दुसरीकडे रोजगाराच्या मर्यादित संधी, अपुरी औद्योगिक वाढ, उच्च शिक्षणासाठी बाहेर जाणारे विद्यार्थी, सक्षम आरोग्य व्यवस्थेचा अभाव आणि वाढतं स्थलांतर हे प्रश्न आजही कायम आहेत. विकासाची अनेक स्वप्न अजूनही घोषणांच्या पातळीवरच आहेत. उद्योग विकासाच्या आशा निर्माण करणारी आडाई MIDC ही औद्योगिक वसाहत आजही अपेक्षित गतीनं विकसित झालेली नाहीये. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी तिलारी परिसराला मेडिकल आणि उद्योग हब बनवण्याचं स्वप्न मांडलं. आज मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ, गोव्याशी असलेली जवळी, उपलब्ध जमीन यामुळे ते स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याची सुवर्ण संधी निर्माण झाली आहे. तसेच माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी तिलारी परिसरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे अम्युजमेंट पार्क उभारण्याची संकल्पना मांडली आहे. आमदार प्रमोद जठार यांनी देखील तिलारी भागात राष्ट्रीय उद्यान उभारण्यात यावं अशी मागणी केली आहे. गोव्याच्या पर्यटनाला जोडणारे, हजारो पर्यटकांना आकर्षित करणारे असे प्रकल्प इथं उभे राहिले तर पर्यटन क्षेत्रात मोठी क्रांती घडू शकते. आरोग्य हा विकासाचा मूलभूत आधार असून दोडामार्ग मध्ये 24 तास सेवा देणारे अनुभवी तज्ञ डॉक्टर, अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं, आपत्कालीन सेवा आणि सक्षम आरोग्य व्यवस्था उभारणं अत्यंत आवश्यक आहे. त्यात दोडामार्ग उपजिल्हा रुग्णालयाच्या पदनिर्मितीस नुकतीच मान्यताही मिळाली आहे. हत्तींचा उपद्रव बघता वन्यजीव संवर्धन आणि नागरिकांची सुरक्षितता यामध्ये समतोल साधत या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं आवश्यक आहे. निसर्ग आणि जैवविविधता समृद्ध राहण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांना, दोडामार्गवासियांना मदतीचा हात दिल्यास, नेत्यांनी एकदिलानं विकासाला गती दिल्यास हा तालुका कुठेही कमी पडणार नाही. मागील 27 वर्षात या तालुक्यानं राज्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. निसर्गाचा समतोल राखत आधुनिकतेची कास धरून दोडामार्ग तालुका विकासाचं नवं शिखर गाठो याच आजच्या वर्धापन दिनी मनपूर्वक शुभेच्छा. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार रवींद्र चव्हाण, प्रदेशाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र प्रदेश. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितेश नारायणराव राणे, मंत्री मत्स्योद्योग व बंदरे विकास, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, सिंधुदुर्ग. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद कामत, अध्यक्ष जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन चव्हाण, नगराध्यक्ष कसई दोडामार्ग. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितेश नारायणराव राणे. शुभेच्छुक माननीय सच्चिदानंद उर्फ संजू परब, शिवसेना जिल्हा प्रमुख, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद. दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एकनाथ गवस, उद्योजक, खोकरल दोडामार्ग.
दोडामार्ग तालुक्याच्या 27व्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितेश नारायणराव राणे. शुभेच्छुक ओम फर्निचर वर्क दोडामार्ग. फर्निचर तयार करून मिळेल. परेश ठाकूर 96 89 69 85 20 आणि 93 25 98 16 27. शॉप नंबर 7 केडी भोसले कॉम्प्लेक्स, भेडशी रोड, दोडामार्ग.